कवितेचे शीर्षक आहे संध्याकाळ. मंद धूपाचा सुगंध शुभंकरोतीचे सूर. मंद धूपाचा सुगंध शुभंकरोतीचे सूर. आजी लावते समयी दिवा तुळशी समोर. आजी लावते समयी दिवा तुळशी समोर. हरी पाठ गाते विना हरी पाठ गाते विना दूर मंदिरात टाळ. रुजे संस्काराचे बीज पहा झाली संध्याकाळ. रुजे संस्काराचे बीज पहा झाली संध्याकाळ. संध्याकाळचंच एक रूप आहे. आठवण करा आपल्या लहानपणी आई आपली चुलीपुढं बसून भाकरी करायची त्यावेळी तिच्या ज्या वेदना आहेत त्या चुलीच्या धुरात कशा विरायच्या. माझ्या मायेच्या हातात साऱ्या कष्टाच्याच रेषा. माझ्या मायेच्या हातात साऱ्या कष्टाच्याच रेषा. नाही कळली कुणाला कधी तिची मूक भाषा. नाही कळली कुणाला कधी तिची मूक भाषा. तिच्या आसवांची कथा तिच्या आसवांची कथा सांगे चुलीतला जाळ. गात वेदनांची गाथा पहा झाली संध्याकाळ. गात वेदनांची गाथा पहा झाली संध्याकाळ. बापाचं वर्णन ह्या कडव्यात. बाप राबतो रानात दिसभर गुरावानी. बाप राबतो रानात दिसभर गुरावानी. अंगठी बके घामान पावसाच्या धारावानी. अंगठी बक घामान पावसाच्या धारावानी. छाती फाडत भुईची छाती फाडत भुईची जातो नांगराचा फाळ. स्वप्न हिरवी पेरत पहा आली संध्याकाळ. स्वप्न हिरवी पेरत पहा आली संध्याकाळ. नोकरदार पती पत्नी. उभी दारातच मैना वाट पाहतो उंबरा. उभी दारातच मैना वाट पाहतो उंबरा. राघू धावत निघाला ओढ लागून या घरा. राघू धावत निघाला ओढ लागून या घरा. तान्हुल्याचा गोड पापा तान्हुल्याचा गोड पापा होऊन लढीवाळ. आपल्यांच्या सोबतीची किती रम्य संध्याकाळ. आपल्यांच्या सोबतीची किती रम्य संध्याकाळ. प्रियकर प्रियसी. साजनीची घट्ट मिठी मनन शेत झिंगल. साजनीची गच्च मिठी मनन शेत झिंगल. लाख आठवांचे नाग कधी लाख आठवांचे नाग कधी काळजा डसले. साजनीची घट्ट मिठी मनन शेत झिंगले. लाख आठवांचे नाग कधी काळजा डसले. असे सुखाचे दुःखाचे असे सुखाचे दुःखाचे पायी बांधून या चाळ. रोज नव्याच रंगाची पहा येते संध्याकाळ. रोज नव्याच रंगाची पहा येते संध्याकाळ. आणि शेवटचं कडवं आहे माणसाच्या जगण्याचं सार सांगण्याचा प्रयत्न केला आहे. लढाईत जगण्याच्या रोज मनावर वार. लढाईत जगण्याच्या रोज मनावर वार. माणसाच्या खांद्यावर असा आयुष्याचा भार. माणसाच्या खांद्यावर असा आयुष्याचा भार. किती वाटते थांबावा
किती वाटते थांबावा पण पुढे जातो काळ, राही जगणे अधुरे आणि येते संध्याकाळ, राही जगणे अधुरे आणि येते संध्याकाळ, अशी येते संध्याकाळ. धन्यवाद.